हे बघा कसं हालत देते बघ. ऐकणार दोघं पण. म्हणून रे मी थोडंसं चिकन त्यात इमर्जन्सीमध्ये जेवायला आणलेत आणि हे बघा हे दोघं जण ते जिथे मी बिंदास वावरू शकते, बिंदास्त बोलू शकते, काहीही करू शकते. सकाळ झाली आमच्याकडे. आता वाघ्या बसलं त्याचं नेहमीचं काम करायला. हा तासन तास बसतो ना इथे, एक एक तास इथे बसून राहतो तो. हां कबूतर दिसतात ना भरपूर. आणि हा बघा हा आईला चिपकलेला शेरणी. ए शेरणी चला चहा पिऊन झाला आणि आता हळूहळू सगळं करायचं काम. आज वार आहे रविवार, त्याच्यामुळे सगळं निवांत चाललंय. बाबा कुठे आहे? मग तयारी, आंघोळची तयारी. रविवार आहे आज म्हटलं. चला चला पटापट करूया, भरपूर काम आहेत आज. हा गाडी धुवायची, भाडं आहे काय? अच्छा म्हणजे लग्नाचं भाडं आहे कुणालच्या बाबांना. चला आमच्या बिल्डिंगमधलं, त्याच्यामुळे ते आता निघून जातील. चला चला उठा, चला चला वाग्या इथे चल, वागडी चला नाश्ता इष्टा बनवूया आपण. चला हे बघा कसं हालत देते बघ शेरा. तर इथे आपल्या रुटीनला सुरुवात झालेली आहे. घरामध्ये झाडलोट करून झाली आणि मग इथे बाहेर आपला जो पॅसेज आहे दिलेला तिथे संपूर्ण झाडून घेते मी. माती वगैरे ना भरपूर येते आणि सध्या काय सगळीकडे फर्निचरचं काम चालू आहे बिल्डिंगमध्ये, त्याच्यामुळे बरीचशी धूळ वगैरे असते. तर पक्ष्याचा जो पिंजरा आहे ना तो आतमध्ये लावायचा विचार केलेला. म्हणजे जेव्हा काल मंदिराचं काम चालू होतं, फर्निचरचं बघा चालू होतं, तुम्हाला मी शेअर केलं व्हिडिओमध्ये, त्यावेळेस गॅलरीमध्ये हा पिंजरा लावायचा होता, पण नाही जमलं ते फिक्स करायला. त्याच्यामुळे मी पुन्हा तो पिंजरा इथे बाहेर पॅसेजमध्ये ठेवलेला आहे. तर शेरू आहे ना त्याचं सगळं लक्ष त्या पिंजऱ्याकडे असतं. पक्षी आहेत ते मला वाटतं लव बर्ड्स आहेत, ते पोपट नाही आहेत. म्हणजे मला पण बघा नक्की माहीत नाही, कारण पक्षीना हे आमचे दीर आणि सासूबाई आहेत ना ते घेऊन आलेले आहेत. म्हणजे पक्ष्यांना पिंजऱ्यामध्ये ठेवायचं कोंडून म्हणजे चांगलं नसतं, ही गोष्ट मला पण पटत नाही. पण नाही, माझं इथे काही चालत नाही आहे, त्याच्यामुळे त्यात मी काही नाही करू शकत. तर इथे शेरू अजिबात ऐकत नव्हता. त्याला शेवटी उचलून मी घरामध्ये दिलेलं आहे कुणालकडे आणि मग बाहेरचं जे अंगण नाही पॅसेज म्हणून मी साफ करून घेतलं. नंतरला माझं सगळं स्वतःचं आवरलं मी आणि थोडीशी तयारी केली ते आणि मग म्हटलं चला आता नाश्ता बनवूया. तर कुणाल इथे वाघ्या आणि शेरू यांचं खाणं ना काढत होता. पेडिग्री आणली होती ना आदल्या दिवशी जाऊन दुकानातनं, तर तेच त्यांना खायला देते. शेरूचे बघा दात येतात, वाघ्याचे पण आणि शेरूचे, त्याच्यामुळे कडक वस्तू त्यांना आवडते खायला हल्ली. तर ही पेडिग्री मी आता त्यांना दिले. तर अगोदर वाघ्या की नाही नाटक करत होता खायला. नाटक म्हणजे त्याला असं वाटलं की नको, म्हणजे कंटाळा करून तसं त्याने केला. शेरूचं पण सेम तसंच होतं. तर त्यांना काय केलं मी एक एक पीस त्यांना भरवला आणि मग त्यांना असं नाही कडक वस्तू आहे फटाफट दोघांनी ती पेडिग्रीनं संपून टाकलेली आहे. म्हणजे हल्ली जितकं त्यांना कडक वस्तू देऊ ना त्या आवडीने दोघं पण खात आहेत. तर तेच त्यांना द्यायचा प्रयत्न सध्या चालू आहे माझं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. जरा एक मिनिट खिडकी बंद करते, आगे वाजला बेटा. तर आता काही नाही, नाश्त्याची तयारी चाललेली आहे. आज नाश्त्यामध्ये काय बनवते तुम्हाला दाखवते. काय झालं कुणाल ते बघा, शेरू बघा कसं मस्ती करतो, जाम हैराण करतो. त्याचा खेळाचा टाईम असला ना की तो ऐकत नाही, जरा पण सगळं म्हणजे उडवताना सगळं करत बसतो. चला सुरुवात करूया आपल्या रुटीनला. तर इथे मी सुरुवात केली आहे नाश्ता बनवायला. आज रविवार म्हणून म्हटलं चला मुलांच्या आवडीचा नाश्ता बनवूया. तर मॅक्रोनी कुणाला भरपूर आवडते, म्हणजे भोप्यालासुद्धा आवडते. तिथे मॅक्रोनी मी काढून ठेवली आणि
पाण्यामध्ये शिजत ठेवली आणि त्याच पाण्यामध्ये थोडंसं तेल पण टाकलं होतं. म्हणजे तेल टाकल्यामुळे काय होतं, मॅक्रोनी एकमेकाला चिपकत नाही, म्हणजे सुट्टी सुट्टी होते. आणि फोडणीसाठी मी घेतलं होतं कांदा, टोमॅटो, मिरची होती, लसूण आणि काय बरं कोथिंबीर. मॅक्रोनी शिजली, एक 5-7 मिनटामध्ये शिजून जाते. आणि पाणी मी जास्त ठेवत नाही, म्हणजे कमीच ठेवते, म्हणजे ते गाळून घ्यायला होत नाही. मग तर गाळून घेतलं ना, म्हणजे जास्त पाणी ठेवल्यानंतर ते सगळं सत्वातलं निघून जाते आणि मग काही राहत नाही त्या मॅक्रोनीमध्ये. त्याच्यामुळे पाणी मी शिजतेवेळी कमीच टाकते कधी पण. तर इथे फोडणीची तयारी, फोडणीमध्ये टाकलेलं आहे कांदा, लसूण, हिरवी मिरची. व्यवस्थित सर्व कांदा आहे ना तो लाल करून घेतला. आणि ह्या मॅक्रोनीला मी थोडासा चायनीज टच देणार आहे. चवीला खूप छान लागते. थोडेसे चायनीजचे सॉसेस टाकले ना की. नंतर कांदा लाल झाला आणि मग टोमॅटो टाकलेला आहे. त्याच टोमॅटोमध्ये इथे शेजवान चटणी, चिली सॉस प्लस सोया सॉस हे पण आपण टाकायचं. थोडंसं तिखट मसाला, हळद, चवीप्रमाणे मीठ. मिठाचं प्रमाण इथे मी कमी घेतलेलं आहे, कारण ह्या ज्या सॉसेसमध्ये ना मीठ बघा असतं, त्याच्यामुळे खूप कमी प्रमाणामध्ये मीठ टाकलेलं आहे मी. सर्व व्यवस्थित सगळं परतून घेतलं. म्हणजे मसाले मी अगोदर टाकून घेतले आणि नंतरला चायनीजचे सॉस बघा हे टाकलेले आहेत. तेल सुटेपर्यंत चांगले असं परतून घ्यायचे. आता ही जी शेजवान चटणी टाकलेली आहे ना ती आपल्या अंदाजाने. आता इथे मॅक्रोनीचं प्रमाण थोडंसं जास्त, म्हणजे 2-2 चमचे मी घेतलेलं आहे. चिली सॉस 1 चमचा टाकलेला आहे आणि सोया सॉस 1 चमचा, म्हणजे आपल्या चवीप्रमाणेच घ्यायचं. आणि व्यवस्थित मिक्स करून चांगलं तेल सुटेपर्यंत हा जो मसाला आहे ना परतून घ्यायचा. मग तो तेल सुटल्यानंतर तेलाचा जो तवंग असतो ना मॅक्रोनीला चिपकतो, इतकं छान वाटतं. आणि ते बघायला रंग खूप छान होतो, असं लाल भडक, असं तेल सुटलेलं असेल त्याच्यामुळे. तर इथे शिजलेली मॅक्रोनी मी टाकली आणि व्यवस्थित सगळी अशी एकजीव करून घेतली. म्हणजे हा जो मसाला आहे तो प्रत्येक मॅक्रोनीला लागला पाहिजे, अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि परतून झाल्यानंतर 1 ते 2 मिनटं त्याच्यावर झाकण लावून स्लो गॅसवरती, म्हणजे असं जरासं मसाला ना मुरून ठेवायचा. तर इथे मी गॅसवरती मॅक्रोनी शिजत घेतली आणि नंतर मी त्या हॉलमध्ये आले. थोडंसं काम करायचं होतं हॉलमध्ये आणि वाघ्या शेरू यांची मस्ती बघा चालू होते. 1-2 मिनटामध्ये सर्व मॅक्रोनी आपली रेडी झाली वाफेवरती. आणि मग त्यात टाकलेली आहे थोडीशी कोथिंबीर. तुमच्याकडे जर का ते चिली फ्लेक्स वगैरे बघा असतात ना ते टाकलात ना तर अजून सोन्याहून पिवळं म्हणतात ना तसं एकदम भारी लागते मग. आणि हे बघा प्लेटमध्ये थोडीशी मी काय तुम्हाला मी दाखवते कसं दिसते बघा. एकदम मस्त झाली होती, एकदम टेस्टी झाली होती. तर सगळ्यात आधी मुलांना, म्हणजे भोप्या आणि कुणाल यांना खायला दिलं. बाकीची जी घरातली मंडळी आहेत त्यांची आंघोळ वगैरे सगळं चालू होतं. आता घरामध्ये माणसं म्हटल्यावरती वेळेत होत नाही, सगळं असं पुढे मागे लेट सगळ्यांचं होतं. गप्पा बसले तर घरातलं काम चालू आहे, म्हटलं थोडंसं तुमच्याशी बोलते. सर्वजण गेलेले आहेत बाहेर आमच्याकडे आज. म्हणजे जेवणाचं पण त्यांचं बाहेरच आहे. हा बघा शेरू, त्याच्यामुळे जेवायला फक्त आम्ही नको जात. म्हणजे आम्ही 3 जण, वाघ्या आणि शेरू, म्हणजे वाघ्या शेरू पण त्यात असतात, म्हणजे 5 जणांचं. तर त्याच हिशोबाने मला जेवण आता करायचं आहे. जेवणात आता फारसं नाही करणार, फक्त चपाती भाजी मी करणार आहे झटपट. थोडीशी पॅकिंग मला करायची आहे. पॅकिंग म्हणजे आज रात्री आम्ही 2 जण गावी जाणार आहोत आणि ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे मला. म्हणजे कधी जाते असं झालेलं आहे मला. तर थोडंसं पॅकिंग करायचं, म्हणजे कपडे जास्त नाही, 1-2 कपडे भरायचे आहेत. कारण इथे वेळी ना गावी सर्व कपडे तिथे ठेवून आले. फक्त थोडेसे कपडे आम्ही इथे आणलेले आहेत गरजेपुरते. आणि थोडंसं खाण्यापिण्याचं सामान, म्हणजे आता जेवण वगैरे बनवावं लागेल ना. म्हणजे अजून पण तिथे आहे सामान वगैरे मी ठेवून आलेली आहे, पण 1-2 वस्तू काहीतरी घ्यायच्यात, त्या म्हटलं सगळं पॅकिंग करून घेते, मग ते बरं पडेल. तर आता सकाळीच करते, मग संध्याकाळी मग जाते वेळी मग घाई नको. संध्याकाळी म्हणजे मला वाटतं अजून काही तिकीट बुकिंग नाही केलं आहे, पण ट्रेनने आम्ही जाणार होता. सगळ्यात महत्त्वाचं ते सांगते, ट्रेनने जाणार आहोत, गाडीने नाही जाणार. कारण दोघांसाठी परत गाडी उगाच ते 12 तास ड्रायव्हिंग करायचं आणि ते रस्ते पण खराब. त्याच्यामुळे कुणाच्या गावानं सांगितलं नको गाडीने, आपण ट्रेनने जाऊया. म्हणजे रात्री उशिराची ट्रेन आहे तीच पकडून जाणार आहे. आपल्याला आराम पण मिळेल आणि बरं पडेल. मी थोडंसं जरा रिक्षाचं वगैरे होईल ते कुठं करूया आपण असं. तर चला आता थोडंसं कपडे आता मी टाकलेत मशीनमध्ये धुवायला. एकीकडे जेवण करून घेते अगोदर. जेवण झाल्यानंतर मग पुन्हाला सांगते बॅग शोधून काढ. आता मी बसले ना बेडच्या खाण्यामध्ये बॅग ठेवले ते काढायला सांगते आणि मग पॅकिंग करून घेते पटकन.
तर नाश्ता सकाळी बनवून झाला ना त्यावेळेस मी अर्धं जेवण करून घेतलं होतं, म्हणजे अर्धी जेवणाची तयारी माझी झाली होती आणि कपडेसुद्धा अर्धे धुवून झाले होते, ते पटापट सुकून घेतले आणि कपडे सुकून झाल्यानंतर जे थोडंफार जेवणाचं काम बाकी होतं ते मी करून घेतलं. मुख्य काम असतं भाग्या आणि शेरू यांचं जेवण, म्हणजे त्यांच्यासाठी रोज ताजं जेवण म्हणजे भात चपाती जे काही लागतं आणि चिकन त्यांचं आणून ठेवलं होतं मी आदल्याचे, ते बॉईल करून ठेवलेलं असतं. तर इथे जेवण बघा आपलं करून झालेलं आहे सगळं. ह्यात कुकरवरून गरम आहे भाताचं आणि हे बनवलं आहे मी थोडंसं चिकन, त्यात 2 ते 3 अंडी घातले, 3 अंडे 3 आहेत झाले आता ते. आणि ते कुणाला कांदा कापतोय, जेवायचं आहे आता. आणि आरवसुद्धा आलेला आहे. आरव इकडे या. जेवला तू? मग तर जेवशील ना आत्याकडे, जेवशील ना? अंडा आवडतं ना? जरा बोल मोठ्यानी. वाघ्याशेर आपले जेवून झाले, वाघ्याशेरला खेळायला येतं ना रोज. काढलंय जेवण आता, पण भात घेतला नाही कोणाच्या गावाने, इमर्जन्सीमध्ये जेवायला आलेत. आणि हे बघा हे दोघं जण हा जेवून झाले तरी त्यांची मागे मागे फेऱ्या असतात, पोट नाही भरलं त्यांचं. आत्ताच जेवले, आज व्यवस्थित सगळं खाल्लेलं असं. मला खाऊ दे, थांब थांब थांब. तर कुणालचे बाबा जेवून गेले आणि नंतरला आम्ही सर्वांनी जेवून घेतलं. सगळं घरातलं किचनचं जे काम होतं ते आवरून घेतलं आणि मग इथे तयारी केलेली आहे बॅग पॅकिंग करायची. आणि एक 5 मिनटामध्ये माझी बॅग पॅकिंग करून झाली सुद्धा. चला झालं पॅकिंग करून झालेले आणि आता थोडा वेळ जरा रिलॅक्स होते, एक 5 मिनटं बसते आधी आणि मग दुसरं काम म्हणजे एडिटिंगचं काम माझं बाकी आहे ते आता करून घेते. मग असे ना कुणालचे बाबा आले घाईघाईमध्ये, म्हणजे लग्नाचं भाडं होतं त्यांचं, त्यांना सोडलं, मला वाटतं मुलाकडनं होतं वाटतं, सोडलं त्यांना तिथं हॉलवरती आणि ते पुन्हा घरी आले जेवायला. आणि जेवायला बसले तर त्यांना लगेच फोन आला की या म्हणून, असं तर परत धावत धावत गेले मग लगेच. आता येतील मला वाटतं 1-4 वाजेपर्यंत येतील घरी आणि मग बघूया आता किती वाजता निघत आहेत ते. संध्याकाळची गाडी आहे असं ते म्हणाले, मग असे जेवता जेवता त्यांनी सांगितले, पण असं फिक्स टाईम मला असं काही सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे सर्व असं तयारीमध्ये राहणार आहे मी. गावाला कधी पोचते असं झालं आहे मला, म्हणजे असं अगदी डोळ्यापुढे दिसतं ते माझं घर गावचं. मध्ये एकदा ना मला वाटतं 2 दिवसापूर्वी मी तुमच्याशी शेअर केलं होतं की कसं वाटतंय मुंबईला येऊन. त्यावेळेस अशा बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की ताई तुम्ही मुंबईला म्हणजे गावी होतात तेव्हा तर मला मुंबईची आठवण यायची, अजिबात नाही आहे मला मुंबईची अजिबात आठवण यायची नाही. ही गोष्ट चुकीची आहे. फक्त इथे आलो आहे फक्त कुणालचा विचार करून आम्ही इथे आलेलो आहोत, नाही तर अजिबात मुंबईची आठवण येते असं अजिबात नाही. माझा संपूर्ण जीव माझ्या त्या गावच्या घरामध्येच आणि त्या झाडांमध्येच अडकलेला आहे. जर का ते पोटापाण्याची सोय असती तर आम्ही इथे आलोच नसतो. अजून पण सांगते, अजून पण कुणाला सगळं पुढे व्यवस्थित झालं ना का आम्ही तिथे जर का सेटल व्हायचा प्रयत्न केला तर कायमचं जायचा आमचा विचार आहे. पण सध्या फक्त फोकस आम्ही कुणालच्या जॉबवरती केलेलं आहे की त्याचं सगळं पुढचं ना व्यवस्थित होऊ दे आणि सगळं पुढचं सेटल झालं व्यवस्थित मग आहे आपलं गाव बघा आहेच. मला आज पण कोणी सांगितलं म्हणजे कुणाला तेव्हा म्हणाले की चल जाऊया आपण गावी जाऊन, तर मी अगदी एका पायावरती तयार आहे. पण कुणासाठी आम्हाला इथे राहावं लागते मुंबईमध्ये, नाहीतर अजिबात इंटरेस्ट नाही आहे इथे राहण्यामध्ये. म्हणजे नेगेटिव्ह कमेंट्स पण अशा होत्या 1-2 की गावी होतं तेव्हा म्हणजे मुंबईला जायची ओढ लागलेली आणि आता मुंबईला आली तर गावची ओढ नाही, असं काही नाही आहे. माझं तर पूर्ण जीव हो तिथे गावातच अडकलेलं आहे. माझं घर आहे ते स्वतःचं, खूप कष्टाने उभं केलेलं आहे ते माझं स्वतःचं माझ्या हक्काचं घर आहे ते, जिथे मी बिनधास्त वावरू शकते, बिनधास्त बोलू शकते, काहीही करू शकते त्या घरामध्ये. असं ते माझं स्वतःचं घर, माझं अस्तित्व आहे त्या घरामध्ये. त्याच्यामुळे त्या घराची ओढ मला ना जास्त आहे. आता अजून तुम्हाला काय वेगळं सांगू. चला आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. लवकरात लवकर तुम्हाला गावच्या व्हिडिओमध्ये दिसेन अशी अपेक्षा व्यक्त करते. चला बाय बाय सर्वांना.